नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं ऑल अबाउट ॲग्रिकल्चर या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये। तर शेतकरी मित्रांनो, जवळपास 1.5 महिन्याच्या खंडानंतर 2-3 दिवसापूर्वी समाधानकारक पावसाला सुरुवात झाली। तर ह्या मधल्या काळामध्ये जे आपल्या पिकांचे नुकसान झाले ते तर आपण भरून काढू शकत नाही, परंतु सध्या स्थितीमध्ये असलेल्या पिकांच्या परिस्थितीनुसार, पिकाच्या स्टेजनुसार योग्य त्या फवारणीचे आणि खतांचे नियोजन करून आपण आपल्या पिकांमधून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करू शकतो। तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे की पावसाच्या खंडानंतर आपण आपल्या कपाशीच्या पिकावर फवारणीचे नियोजन करून अशा प्रकारे जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो। तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर शेतकरी मित्रांनो, पावसाच्या खंडामुळे आपल्या कपाशीची वाढ पूर्णपणे थांबलेली, त्याचबरोबर कपाशीवर अनेक प्रकारच्या कीटकांचा प्रादुर्भाव झालेला आहे, ज्यामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव सर्वात जास्त प्रमाणात आहे। त्यापाठोपाठ काळा मावा आणि तुडतुड्यांचा पण प्रादुर्भाव हा कपाशी पिकावर झालेला आहे। त्याचबरोबर 1.5 महिन्याच्या खंडानंतर अचानक झालेल्या पावसामुळे कपाशीची मोठ्या प्रमाणात पातेगळ होऊ शकते। तर या सर्व समस्यावर आपल्याला योग्य ते कॉम्बिनेशनची फवारणी घेऊन नियंत्रण मिळवायचे आणि कपाशी पिकाची होणारे नुकसान टाळून येणाऱ्या काळामध्ये कपाशी या पिकातून जास्तीत जास्त प्रमाणात उत्पादन कसे मिळवता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे। तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला कपाशी या पिकावरील थ्रिप्सच्या प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रणासाठी कीटकनाशक घ्यायचे, ज्यामध्ये आपण घेऊ शकतो PI इंडस्ट्रीजचं रॉकेट हे कीटकनाशक, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस 40% आणि सायपरमेथ्रिन 4% हे कंटेन आणि हे EC फॉर्म मधील कीटकनाशक आहे। आणि आपल्याला हे जर अवेलेबल नाही झालं तर आपण घेऊ शकतो घरडा केमिकलचं पोलिश हे कीटकनाशक, ज्यामध्ये पिप्रोनिल आणि इमिडाक्लोरोप्राइड हे 2 कंटेन आपल्याला मिळून जातील। आणि हे पण जर आपल्याला अवेलेबल नाही झालं तर आपण घेऊ शकतो सॉल कंपनीचं पनामा हे कीटकनाशक, ज्यामध्ये आपल्याला फ्लोनिकामाइड हे कंटेन मिळून जाईल। तर या सर्व प्रकारच्या कीटकनाशकांमुळे आपल्याला थ्रिप्सवर प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रण मिळवता येईल। तर या तिन्हीपैकी आपण कुठलंही एक कीटकनाशक फवारणीसाठी घेऊ शकतो। यासोबत आपल्याला घ्यायचे ॲसिपेट 75% SP, जे की आपल्याला मिळून जाईल टाटा कंपनीच्या आसाटापमध्ये, त्याचबरोबर UPLच्या लान्सर गोल्डमध्ये आणि आदामाच्या ॲक्मेनमध्ये। तर हे पण सर्व प्रकारच्या तुडतुड्यावर आणि काळ्या माव्यावर प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रण मिळवण्यास सक्षम असं कीटकनाशक आहे। तर या तिन्हीपैकी एक आपण कपाशीला फवारणीसाठी घेऊ शकतो। आणि पातेगळ थांबवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स, ज्यामध्ये अल्फा नॅपथिल ॲसिटिक ॲसिड 4.5%। तर यामुळे कुठल्याही पिकातील फुलांची आणि कळी स्वरूपातील फळांची गळ थांबवता येते। तर अशा प्रकारचे कॉम्बिनेशन घेऊन आपण आपल्या कपाशी पिकात पावसाच्या खंडानंतर फवारणीचे नियोजन करून कपाशीचे जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो। तर या कॉम्बिनेशन सोबत आपल्याला कुठल्याही प्रकारचे वॉटर सोल्युबल NPK ग्रेड घ्यायचे नाहीये। वॉटर सोल्युबल खतामुळे कीटकनाशकाचा 100% रिझल्ट भेटत नाही। तर पिकाच्या स्टेजनुसार या फवारणीनंतर आपण 2 ते 3 दिवसानंतर 126100 किंवा 134013 या वॉटर सोल्युबल NPK ग्रेडची एकरी 1 किलो 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकतो। तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पावसाच्या खंडानंतर कपाशी या पिकावर फवारणीचे नियोजन करायचे आहे। तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।